नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. कणकवली तालुक्यात डेंग्यूचे नवीन 5 रुग्ण आढळून आले. या शहरातील 2 आणि अन्य गावातील 3 जणांचा समावेश आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी. तापाची लक्षणं असल्यास आरोग्य केंद्र व उपजिल्हा रुग्णालयात उपचार घ्यावेत असं आवाहन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पूजा काळगे यांनी केलंय. आंबोली येथील बाहुबली धबधब्याचं उद्घाटन आज पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते होणार आहे. आंबोलीत पर्यटन वाढावे यासाठी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सातत्यानं पाठपुरावा केला होता. हा धबधबा आता सर्वांसाठी खुला करण्यात येणार आहे. वेंगुर्ला बेळगाव मार्गावर आंबोली येथे बाहुबली धबधब्याची कार तरीत कोसळली. हा अपघात मध्यरात्री 3 वाजण्याच्या सुमारास घडला. या अपघातात प्रवासी सुदैवानं बचावलेत. मात्र बचावलेल्या प्रवाशांनी 100 नंबर डायल करून पोलिसांची मदत मागितली आहे. अवैधरित्या जनावरांची वाहतूक करणाऱ्यांविरोधात पोलिसांनी धडक कारवाई केली. कशेळी ते पूर्णगर अशी वाहतूक करणाऱ्या दोघांना ताब्यात घेण्यात आलंय. गणेशोत्सव कालावधीत कोकण रेल्वे मार्गावरून धावणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसला प्रवाशांनी अधिक पसंती दिली आहे. या एक्सप्रेसच्या सर्व फेऱ्या फुल झाल्यात. 3 ऑक्टोबर पर्यंत अप आणि डाऊन अशा 9 फेऱ्यांचं आरक्षण हाऊसफुल झालंय. या 9 फेऱ्यांसाठी प्रतीक्षा यादीवरील आरक्षण सुरू आहे. बेताळ बांबर्डे अभिनवनगर समोरील रस्त्याची साईड पट्टी खचल्यानं 2 मोठ्या गाड्या क्रॉस होताना अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तेव्हा लवकरात लवकर साईड पट्टीचं काम करून घ्यावं अशी मागणी ग्रामस्थांसह प्रवाशांनी केली आहे. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.